हॅलो नमस्कार, मी सरला. मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्याला बनवायचे आहे पारंपरिक पद्धतीने धिरडे. आणि धिरडे पहिले खूप बनवायचे पावसाळ्याच्या दिवसात. आणि धिरडे खायला खूप चविष्ट लागतात. असे लेकर आपले मुलं ज्वारीचं भाकर खात नाही, ज्वारीची भाकरी वगैरे किंवा अ, धिरडे ही चटपट रेसिपी आहे. धिरडे तर आज आपण सरळ साध्या सोप्या पद्धतीने धिरडे बनवणार आहे. तर धिरडे बनवायसाठी हे घेतलेलं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. आपल्याला प्लेन धिरडे बनवायचे, कारण की टोमॅटो, कांदा वगैरे टाकून बी धिरडे बनवतात. पण आपण याच्यात आमरसासोबत खाण्यासाठी धिरडे बनवायचे. तर आता हे गव्हाचं पीठ आहे छोट्या वाटीनं 1 वाटी आणि चवीपुरतं मीठ. बाकी काहीच नाही टाकायचं धिरड्यामध्ये. एकदम प्लेन पांढरे धिरडे बनवायचे. तर आपण आता त्याला मिक्स करून घेऊ. खूप कंटाळा आला पोळ्या वगैरे करायच्या, भाकरी करायचा, तर पहिले धिरडे बनवायचे. असं पावसाळा लागला की संध्याकाळच्या वेळेस गरम-गरम धिरडे खायला खूप पौष्टिक असतात आणि ज्वारीचं त्यानिमित्तानं खाल्लं जातं. नाश्त्यासाठी पण हा पदार्थ खूप पौष्टिक आहे. याच्यात सर्व टाकलंय, भाज्या वगैरे टाकल्या, मेथीची, कोथिंबीर, पालक वगैरे टाकून बी बनवलं तर खूप छान लागते. पण आपण हे प्लेन बनवणार आहोत धिरडे. ही धिरडेची रेसिपी खूप मी पारंपरिक पद्धतीने दाखवते. पहिले जुने असेच धिरडे बनवायचे, एकदम प्लेन धिरडे आणि त्याच्यासोबत गुळवणी वगैरे करायचे किंवा रसासोबत खायचे. हे अशा तऱ्हेने त्याला मिक्स करून घेऊ. थोडं-थोडं पाणी घालून यातल्या सर्व अशा गुठळ्या फोडायच्या आणि आपण गव्हाचं पीठ याच्यामुळं घातलं, नरम येते धिरडे. कोणी-कोणी तांदळाचं पीठ पण घालतात, क्रिस्पी होतात. पण मी ज्वारीचं आणि गव्हाचंच पीठ घातलेलं आहे आणि खूप टेस्टी लागायचे ते. आता टाकतात काही पण, म्हणजे टोमॅटो, कांदा वगैरे. पहिले प्लेन बनवायचे आणि खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण असतात असं बी ज्वारीचं पीठ. थोडं-थोडं पाणी घालून असं मिक्स करत राहायचं त्याला. जास्त पण दाटसर नाही ठेवायचं आणि जास्त पण पातळ नाही करायचं ते धिरड्याचं पीठ. हे बघू शकता. ज्वारीच्या पिठाच्या गुठळ्या बनतात तर त्याला थोडं वेळ लागतो आणि असं पाणी घालून थोडं हे असं इथपर्यंत असं बनवायचं. जास्त दाटसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता तवा ठेवून घेतला आणि आपण आता चमच्यानं नाही लावणार तेल. हे असं कांदा कापायचा अर्धा आणि हे असं तेल लावून घ्यायचं. खूप छान सर्व बाजूंना लागलं जातं कांद्यांना तेल आणि एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते त्यांना कांद्यांना तेल लावलेलं. आणि धिरड्याचं पीठ टाकताना हलवून घ्यायचं खालून असं. हे बघा किती छान बनलं धिरडं. हे असं वरून परत आपण हे कांद्यांना असं तेल लावून घ्यायचं पूर्ण. कोणी कोणी एक साइडच भाजतं, पण 2 साइड भाजले तर छान दिसतं आणि छान लागतं चवीला ते. तुम्ही नक्की जरूर ट्राय करा आणि रसासोबत तर अप्रतिम लागतं ते, खूप छान लागतं. आणि एकदम नरम होतात, मऊसूत होतात, एकदम होटाना चावावा असे धिरडे होतात. फक्त ज्वारीचं पीठ आणि थोडं गव्हाचं पीठ टाकायचं, जास्त काही टाकायचं नाही. किती डोस्यासारखंच झालं एकदम. हे बघा किती जाळीदार बनलं. जरूर ट्राय करा. आता आपण अशा पद्धतीने दुसरं बनवून घेऊ. हे असं तेल लावून घ्यायचं
आणि खूप छान लागते हे धिरडे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती जाळीदार झालं. जरूर ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. खायला पण खूप छान आहे. आणि प्लेन धिरडे करायचे, एकदम चविष्ट लागतात. हे बघा किती जाळीदार झालं आणि एकदम पांढरं शुभीत भाजलं पण ते. हे असं तेल लावून घ्यायचं. हे बघा किती छान धिरडे झाले, एकदम जाळीदार. तर नक्की ट्राय करा असे. आणि रसासोबत असे प्लेन धिरडे छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व धिरडे करून घेतले आणि काही नाही, झटपट होतात, खूप लवकर होतात. पौष्टिक हे मुलांसाठी पण. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली मला जरूर सांगा.